त्यामुळे मागील 10 महिन्यांपासून घोंगे लेआउटचे गेट बंद करण्यात आले होते। या गोष्टीची दक्षता घेऊन गुरुवारला नगराध्यक्ष राजेश भाऊ रंगारी यांच्या नेतृत्वात गेट उघडण्यात आले। बापूराव सोनवाने, प्रशांत अडकणे, ज्ञानोबा सोनवाने, प्रीतम लोहसारवा उपस्थित होते। तसेच गेट उघडल्यामुळे मुख्य अभियंता राजेश पाटील व उरकुडे साहेब, सिक्युरिटी ऑफिसर आणि मांजरेकर साहेब यांचे धन्यवाद मानले। राजेश भाऊ रंगारी, नगराध्यक्ष महादुला। धन्यवादची गोष्ट नाही, आता एकच आहे का, काल सी साहेबासोबत, मुख्य अभियंता साहेबासोबत परवा तुम्ही आल्यावर, रविवारी आल्यावर तुम्ही लोक आले होते सर्व। साहेबांनी म्हटलं 2 दिवस झाल्यावरही काल आपण बोललो, साहेबाशी तू मैमै झाली, आपण सिव्हिलवाल्या साहेबांनाही नोट पाठवली, उरकुडे साहेबांनी नोट पाठवली, 1 दिवस लेट झाला, परंतु त्यांनी परवानगी सकाळी 7 ते सायंकाळी 7 पर्यंत दिली आहे। त्या तुम्ही आपल्या रिश्तेदार, आपल्या घरचे लोक यांना सांगा की सकाळी 7 वाजता सुरू होईल आणि संध्याकाळी 7 ला बंद होईल, एंट्री नाही राहणार 7च्या नंतर। त्यांनी हे मला अट टाकली आहे, तुम्ही त्याच्यासाठी पाहून घ्या। पहिले 6 ते 6 म्हटलं तर म्हणे 1 तास इकडे वाढवून द्या, नाही तर 1 तास तिकडे वाढव, 7 ते 7 आपण रिक्वेस्ट करू अर्धा तास इकडे तिकडे, पण ते बंद करणार आहे रात्री। ठीक आहे सर, एक मिनिट आता कोरोना पुन्हा स्प्रेड झालाय, आता उघडण्याचं हो म्हटल्यावर त्यांना म्हटलं मी चाललो गेटवर, पण उघडण्याचं हो म्हटल्यावरही कोरोना स्प्रेड झालाय, त्यांनी तर आता बंद करतो म्हणे। मी म्हटलं नाही साहेब, मी जर असं मी तिथं गेट तोडायला चाललो आहे, तर त्यांनी विनंती मान्य केली माझी की त्या लोकांना त्रास आहे, त्या लोकांकरता तुम्ही मी गेट उघडतो आहे, पण 7 ते 7 काही दिवस 7 ते 7 राहू द्या, मग आपण परमानंट उघडू। मान्य करतो। एक मिनिट ना, बोलले का माझ्या बोलायचं जसं काय, आमच्या घरी सुना भाऊ आहे, डिलिव्हरी पिरियड झाली तर ते करू ना, पण ते आता चौकीदार राहील, ते जाऊ देतील। अशी इमर्जन्सी राहिली तर कोणी जाऊ शकते, पण कोणी पार्टी करायला चालला, दारू चालणार नाही। इमर्जन्सी आहे, चौकीदार जाऊ देईल, मला फोन करा, मी स्पॉटवर येईल, आमचे प्रीतमजी येईल, बापूरावजी येतील, सोनवणेजी येतील, आमचे कार्यकर्ते येतील। परंतु हे त्यांनी जे विनंती मान्य, आपण त्यांना शब्द दिलाय तेवढी विनंती ऐका लागेल। 7 ते 7 सहभाग, पण माझा उद्देश आहे म्हातारे लोक आणि डिलिव्हरी बाईचा। अरे हो बाबा, होणार आहे। बाबा अरे छोटा तो पहले दोन गोष्टीचा तुम्ही थोडा लक्ष द्या, 2 गोष्टीसाठी पाणी